नमस्कार. संक्रांत येत आहे आणि संक्रांत म्हटलं की तिळाची पोळी पाहिजे. तिळगुळ पोळी अशी छान मऊ वरून क्रिस्पी कशी करायची ही परफेक्ट तिळ पोळी आज बघूया आपल्या मास्टर्सच्या किचनमध्ये. चला. आता इथे एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पहिला तीळ घालायचे आहेत 1 वाटी आणि हे छान आपल्याला भाजून घ्यायचे. तीळ भाजताना कायम लक्षात ठेवायचं की ते करपले नाही पाहिजे. करपले तर त्याची चव छान येत नाही. त्यामुळे अगदी लो फ्लेमवरती छान करून त्याला परतून घ्यायचं. आता इथं बघा कसे छान आपले तीळ जे आहेत ते फुललेले आहेत आणि हलकाच गुलाबी कलर आलेला आहे. जराही डाग नाही आहेत. अशा स्लो फ्लेमवरती जर आपण ते छान भाजले तर ते असे होतात. इतके सुंदर भाजले जातात. आता हे थंड करून घ्यायचे आपल्याला. आता तीळ पोळी म्हटल्यावर आपल्याला कणिक मळायचं आहे. बरेच लोक काय करतात मैदा वापरतात. तर मी मैदा बहुतेक करून रेसिपीजमध्ये खूप कमी वापरते. आता इथं मी 1.5 वाटी कणिक घेतलेली आहे आणि ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे चिमूटभर मीठ. थोडंसं आपण तेल घालूया आणि आता जसं आपण पराठ्याला पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तिळामध्ये तेल असतं त्याच्यामुळे आपल्याला ह्या पिठामध्ये खूप सारं तेल घालून त्याला क्रिस्पी करण्याची गरजच नाही आहे. जेव्हा आपण पोळी भाजतो त्याच वेळेला ते तेल सुटतं आणि आपली पोळी जी आहे ती छान खरपूस होते. छान ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून ना ह्या पिठामध्ये हे पाणी मुरवून घ्यायचं. म्हणजे प्रत्येक कणाला पाणी लागतं. पाच मिनिट आपण रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत आपण तिळाचं सारण करून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपले हे तीळ जे आहेत थंड झालेले ते काढून घेऊया आणि ह्याच्यामध्ये एक अर्धा वाटी आपण भाजलेले शेंगदाणे ते घालायचे. 1 वाटी तीळ, अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे आणि जवळपास 1 पाऊण वाटी आपल्याला गूळ. तुम्हाला गूळ जर गोड आवडत असेल तर थोडा जास्त घातला तरीही चालेल. आणि आता हे आपण मिक्सर छान फिरवून बारीक करून घ्यायचं. आता इथं बघा हे असं छान एकजीव होऊन येतं गूळ, शेंगदाणे आणि तीळ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वेलदोड्याची पूड घालायची. कोणी जायफळ पण घालतात. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. मला जायफळ तेवढं आवडत नाही म्हणून मी घालत नाही. वेलदोड्याची पूडच घालते. तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता. आता हे सगळं सारण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया आणि तिळगुळ पोळी करायला सुरू करूया. आता एक असा गोळा घ्यायचा. व्यवस्थित हातामध्ये गोल करून तर ह्याच्यामध्ये ट्रिक काय आहे ते सांगते. आता आपल्याला ह्याचं सारण भरायचं आहे. छान सारण भरून घ्या गच्च असं. आणि ही पोळी जी आहे ती अशी आपल्याला पॅक करायची. पॅक केल्यानंतर काय करायचं हे इथं दाब द्यायचा. दाब देऊन हलक्याच हाताने हे जे आतलं सारण आहे ते सगळीकडे पसरवायचं. आता पसरवलं की तुम्हाला दिसेल की इथं बाजूला बबल्स येत आहेत. तो हळूच बबल फोडायचा. जेवढी हवा आहे आजूबाजूच्या ह्याच्यातून ती बाहेर पुश करायची आणि मग परत हा बंद करून टाकायचा. म्हणजे आपली पोळी जी आहे ती फुटत नाही. आता पुन्हा थोडंसं पीठ लावूया. खूप जास्त नको आहे पीठ. आणि हलकेच हाताने आता रोल करायचं. हे बघा आता हे असं हवा आली की काय नाही ह्याला असं द्यायचं दाब. थोडंसं ओपन करायचं आणि तिथल्या तिथे त्याला चिमटून टाकायचं. म्हणजे आपलं जे तिळाचं सारण आहे
ते अगदी आपल्या पोळीच्या टोकापर्यंत पोचतं. टोकाची पोळी जी आहे ती कडक होत नाही, व्यवस्थित सारण सगळीकडे एकसारखं लागतं आणि पोळी फुटत नाही. हे बघा, आता ही पोळी झाली. तुम्ही सगळ्या साईडून चेक करा. तिळगुळ जे आहे ते प्रॉपर सगळीकडे इक्वली स्प्रेड झालं आहे. आता आपण ही शेकून घेऊ. आणि तव्यावर आपली तिळपोळी ठेवू. एक साईडला जरा छान भाजली गेली. हे बघा, असे छोटे छोटे फुगे आले की मग आता ह्याला आपण हलकंच पलटवायचं. छान टम्म फुगलेली पोळी आता हलकेच परत एकदा ह्या साईडून भाजून घ्यायची. वरून छान तूप सोडायचं. अशी मस्त फुगलेली तिळपोळी मस्तपैकी टम्म फुगलेली तिळपोळी तयार आहे. करायला किती सोपी आहे आणि ती फुगण्यासाठीचे जे सगळे ट्रिक्स आहेत किंवा न फाटता ती पोळी कशी करायची हे तुमच्यावर शेअर केलं आहे. ही रेसिपी ह्या संक्रांतीला मस्ट ट्राय रेसिपी आहे. नक्की करून बघा. आवडणार याची मला गॅरंटी. आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. पोळी पण शेअर करा आणि सबस्क्राईब करा मास्टर रेसिपीज.